Hi everyone, I am Sandeep Desai from ashatutorials.in. Now we will see the effect on period of simple pendulum when its point of suspension that is moving with certain acceleration a. Let me tell you its meaning. What is its meaning? So here we are going to see what? The effect of acceleration of point of suspension on period of simple pendulum on period of simple pendulum. Okay, so this we are going to see. So to better understood this, हे करण्यासाठी आपण काय करूया, ज्या टाईपचे प्रॉब्लेम याच्या आधारावर विचारतात तसा एक प्रॉब्लेम घेऊया. सपोज दॅट वी हॅव वन व्हॅन. एक अशी व्हॅन आहे. सपोज लेट अस कन्सिडर दॅट वी हॅव हिअर अ व्हॅन. ओके, अशी एक व्हॅन आहे आणि याच्या मागच्या या ब्लॉकमध्ये सपोज हिअर वी आर सस्पेंडेड अ सिम्पल पेंडुलम. इथे आपण एक पेंडुलम सस्पेंड केलेला असेल. सपोज अ पेंडुलम इज सस्पेंडेड हिअर लाईक दिस. And suppose this vehicle is accelerated with certain acceleration a in this direction. या डायरेक्शन मध्ये हे व्हेकल ओके असे स्पीड अप होत असेल, एका a इतक्या ॲक्सेलरेशननी मूव्ह होत असेल, सपोज या डायरेक्शन मध्ये जात असेल. देन इन दिस केस व्हॉट हॅपन्स टू दिस पेंडुलम. हा पेंडुलम वर त्याचा काय परिणाम होतो. सो दॅट वी आर गोइंग टू सी हिअर. हे आपण या ठिकाणी काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. सो काय वाटतं तुम्हाला, ज्यावेळी एखादी व्हेकल ए इतक्या ॲक्सेलरेशननी मूव्ह होत असेल, ज्याच्यामध्ये आपण सपोज अशा प्रकारे एका फ्रेमला इथे पेंडुलम जर बांधला असेल, तर याचा अर्थ मी काय म्हणलेला आहे बघा, पॉइंट ऑफ सस्पेन्शन आहे. सो ज्या ॲक्सेलरेशन ही व्हेकल जाणार तेच ॲक्सेलरेशन या पॉइंट ऑफ सस्पेन्शनला असणार, बरोबर आहे. सो दिस पॉइंट ऑफ सस्पेन्शन वी कॅन से इट इज ॲक्सेलरेटेड विथ ॲक्सेलरेशन ए. सो बिकॉज ऑफ दॅट व्हॉट हॅपन्स टू दिस पेंडुलम. या पेंडुलमवर कोणत्या प्रकारचे फोर्स ऍक्ट होणार, तो ऑसिलेट होणार, तर मग त्याचा पिरियड किती असणार ते आपण आता इथे बघणार आहोत. ओके, सो इन दिस केस व्हॉट हॅपन्स, लेट सी. ॲज दिस पेंडुलम इज माउंटेड इन दिस व्हेकल विच इज ॲक्सेलरेटेड विथ ॲक्सेलरेशन ए. म्हणजेच काय, ही व्हेकल जी आहे दॅट आय कॅन से इट इज अन ॲक्सेलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. ही काय एक प्रकारची ॲक्सेलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स आहे. लक्षात ठेवा, आपण हे ऑलरेडी फोर्स टॉपिक 11th मध्ये लर्न केलेला आहे. आणि जर एखादी वस्तू ॲक्सेलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये असेल तर त्याच्यावर एक स्युडो फोर्स ऍक्ट होतो, बरोबर आहे, विच इज एक्झॅक्टली अपोजिट टू द ॲक्सेलरेशन. जे ॲक्सेलरेशन असते त्याच्या बरोबर अपोजिट केसमध्ये स्युडो फोर्स. तुम्हाला माहिती आहे स्युडो फोर्स हा कसा असतो. स्युडो फोर्स ओके इमॅजिनरी फोर्स असतो जो एक्झॅक्टली अपोजिट टू दी डायरेक्शन ऑफ ॲक्सेलरेशन असतो. म्हणजे एखाद्या व्हेकलमध्ये तुम्ही बसला असाल आणि ती जर स्टार्ट झाली, ती पुढे जात असेल तर आपली बॉडी मागे जाते, बरोबर आहे. मग तसंच इथं जर विचार केला तर हे ॲक्सेलरेशन व्हेकलचं पुढं असेल तर हा बॉब कुठे जाणार, बॅक साईडला. इट विल मूव्ह टू दी बॅकवर्ड डिरेक्शन. हा बॅकवर्ड डिरेक्शनला जाणार, लक्षात घ्या. सो दिस यू हॅव टू अंडरस्टूड. आणि आता मागे गेला, याच्यावर फोर्स स्युडो फोर्स मागच्या डायरेक्शन मध्ये ऍक्ट होणार आहे. म्हणजे तो स्युडो फोर्स आहे तो किती ऍक्ट होणार आहे, जेवढं या व्हेकलचं फॉरवर्ड डिरेक्शन मध्ये ऍक्सेलरेशन आहे त्याच्या करस्पॉन्डिंग बॅकवर्ड डिरेक्शन मध्ये एम ए इतकं. ओके, किंवा याचं ऍक्सेलरेशन म्हणूया ए इतकं ऍक्सेलरेशन बॅकवर्ड डिरेक्शन मध्ये ऍक्ट होणार आहे. आणि याचं जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स मुळे ऍक्ट होणारा जो ऍक्सेलरेशन आहे तो डाऊनवर्ड डिरेक्शन मध्ये असणार, जी इतका. So here the effective acceleration because of this acceleration A and G, where it will be and what much it will be, definitely it will act. The resultant acceleration of these two acceleration is here we have, let's say it is G effective. And how much is the value of that G effective here we can write by again the vector calculation. We can find this G is equal to root of जी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर, राईट. कारण हे ए आणि जी हे दोन्ही एकमेकाला काय आहेत, परपेंडिक्युलर आहेत. म्हणजे जी इफेक्टिव्ह काय असणार आहे, त्या दोन्हीच्या स्क्वेअरची बेरीज आणि त्याचा रूट इतकं जी असणार आहे. मग आता आपल्याला हा जी मिळाला तर पिरियड इझिली आपण काढू शकतो. पिरियडच्या फॉर्म्युल्यामध्ये फक्त व्हॅल्यू पुट करायची जी इफेक्टिव्हची. सो टी इज इक्वल टू 2 पाय रूट ऑफ एल अपॉन दिस जी इफेक्टिव्ह इज हाऊ मच वी हॅव, जी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअरचा रूट. सो लेट मी राईट raised to half.
ओके. सो या फॉर्म्युल्याने आपण काय काढू शकतो, पिरियड काढू शकतो. सो पुन्हा इथे लक्षात घ्या, पिरियड काय होणार या केसमध्ये, हा जर लटकवलेला नसेल, ही जर व्हेकल रेस्ट असेल, त्यावेळच्या पिरियड पेक्षा हा पिरियड काय होणार, इट लोअर्स, इट इज लेस दॅन दॅट ऑफ प्रिव्हियस पिरियड वी हॅव. हे पहिली गोष्ट आपल्याला इथे कळणं आवश्यक आहे. Sometimes you know that in such kind of problem this angle is asked, the angle made by this pendulum with the vertical, हा एक काही वेळा काढायला सांगतात. मग आता हा अँगल थीटा मी कसं काढणार, जस्ट इन दिस ऍक्च्युली triangle, or you may say in this particular vector diagram, if I take tan theta, suppose tan theta जर मी घेतलं तर हे tan theta is equal to काय येणार, हे a upon g, बरोबर आहे. this is same, this vector is same as that of a, so a upon g, theta is opposite side upon adjacent side, so a upon g येणार. म्हणजेच theta is equal to काय येणार इथे, tan inverse of a upon g. So based on this also sometimes MCQ or problems those may be asked. आता याच्यामध्येच आणखीन एक आपण स्पेशल केस घेऊया. सपोज if the simple pendulum is suspended here in this car or vehicle, suppose, and suppose this vehicle is actually moving with a constant speed along a circle of radius r. Suppose ही vehicle आहे, ते vehicle r इतक्या रेडियसच्या ओके curved road ने जात असेल. Suppose if this vehicle is traveling with a constant speed but along this curved road, so in that case what will be the period, त्या केस मध्ये पिरियड किती येईल हे आपल्याला काढायचं आहे. बरोबर आहे, सिंपल आहे, हे देखील आपण सिंपल काढू शकतो. ज्यावेळी कर्व्ड पाथ मध्ये एखादी व्हेकल फिरत असते त्यावेळी त्याच्यावर ऍक्ट होणारे जे ऍक्सलरेशन असते ते कोणत्या प्रकारचं ऍक्सलरेशन असते, सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन. बरोबर आहे, दॅट ऍक्सलरेशन इज सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन. आणि मग ते सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन कसं काढतो आपण, v स्क्वेअर बाय r. Suppose if that vehicle is moving with velocity v along this curved road, then its acceleration v square by r येणार. तर मग या फॉर्म्युल्यामध्ये पुट करायचं. So what we get the period of this pendulum if that van or car is moving with velocity v along curved road, t is equal to 2 pi root l upon this g square as it is plus this a, for that a I take here, that is v square by r, and we have the square of this, you see a square आहे ना, so v square, आणि हे सगळं कशामध्ये परत रूट मध्ये, this all thing is in root. Okay, so raised to half. So this is the formula we can use to find out the period of simple pendulum. So to better understood this, we will take some problems. Okay, a simple pendulum is set up in trolley which moves to the right with acceleration a on a horizontal plane. Then the thread of the pendulum in the mean position makes an angle of, so this we want to find out with vertical is. Okay, fine. आणि इथे ऑप्शन दिलेले आहेत, 4 ऑप्शन दिलेले आहेत. tan inverse of a upon g in forward direction, tan inverse of a upon g in backward direction, tan inverse of j upon a in forward direction, tan inverse of j upon a in backward direction. Okay, fine. So how we can simplify this? First of all, हा जो प्रॉब्लेम दिलेला आहे तो समजावून घ्या. काय दिलेलं आहे बघा, एक पेंडुलम आहे, सिंपल पेंडुलम, जो एका ट्रॉली मध्ये आहे. लेट मी ड्रॉ हियर अ ट्रॉली. सपोज लाईक दिस वी हॅव, दिस इज वन ट्रॉली. मी अशा प्रकारची एक ट्रॉली काढतो आणि इथे हा तुमचा काय पेंडुलम आहे. दिस इज अ पेंडुलम विच इज हँग ओव्हर हियर, ओके, at the ceiling of this trolley like this, and this trolley is in acceleration in horizontal plane. म्हणजे ही ट्रॉली या ठराविक डिरेक्शन मध्ये जात असेल असं आपण म्हणूया, विथ अन ऍक्सलरेशन a इतक्या ऍक्सलरेशन ती पुढे जात असेल. देन द थ्रेड ऑफ द पेंडुलम इन द मीन पोझिशन मेक्स अन अँगल ऑफ डॅश विथ द वर्टिकल. मग आता ज्यावेळी ही ऍक्सलरेट होत असते त्यावेळी डेफिनेटली when the trolley is accelerating in forward direction, या पेंडुलम वर एक बॅकवर्ड डिरेक्शन मध्ये स्यूडो फोर्स ऍक्ट होतो. लक्षात ठेवा, here what happens, बॅकवर्ड डिरेक्शन मध्ये या पेंडुलम वर एक स्यूडो फोर्स, बिकॉज दिस ट्रॉली इज अन ऍक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. ही जी ट्रॉली आहे ही ट्रॉली काय एक ऍक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स आहे, आणि अशा ऍक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये आपल्याला माहित आहे एक स्यूडो फोर्स ऍक्ट होतो जो उलट डिरेक्शन मध्ये असतो. So definitely this pendulum will go in backward direction. म्हणजे पहिली गोष्ट आपल्याला इथं जज करता आली पाहिजे की हा पेंडुलम फॉरवर्ड जाणार की बॅकवर्ड. सो डेफिनेटली बॅकवर्ड. मग आता इथं बॅकवर्डचे 2 ऑप्शन आहेत, बी आणि डी. मग आता याच्यामध्ये
हा जो अँगल आहे, द अँगल मेड बाय दिस विथ द व्हर्टिकल, हा नेमका किती असतो? ओके, त्याचं आपल्याला इथं आन्सर काढायचं आहे. सो हाऊ वी कॅन फाइंड दिस? दिस इज अगेन व्हेरी इझी. यू सी, वेन दिस पेंडुलम, ओके, लेट मी रिड्रॉ द सेम डायग्राम. हे पेंडुलम आहे आणि हे व्हर्टिकल पोझिशन आहे, सपोज हा थीटा इथे म्हणूया. आता इथे या बॉबवर या ठिकाणी कोणते फोर्स ऍक्ट होणार आहेत? एक म्हणजे त्याचं वेट जे डाऊनवर्ड डिरेक्शन मध्ये असेल, आणि हा जो स्युडो फोर्स आहे, तो स्युडो फोर्स मी कसं रिप्रेझेंट करू शकतो? मास इंटू इतकंच ऍक्सलरेशन असणार, परंतु ते अपोजिट टू दिस ऍक्सलरेशन असणार या डायरेक्शन मध्ये. बरोबर आहे. मग आता या दोन्ही फोर्सचा इफेक्टिव्ह फोर्स जो असेल तो तुमचा इथे असणार आहे. रिझल्टंट, या दोन फोर्सचा रिझल्टंट आपण वेक्टर ऍडिशन किंवा पॅरलोग्राम लॉ किंवा कोणताही त्यांनी फाइंड आउट केलं तर रिझल्टंट, ओके, फोर्स दॅट विल बी ऍक्ट इन दिस डायरेक्शन, या डायरेक्शन मध्ये ऍक्ट होणार, त्याला आपण एम जी इफेक्टिव्ह थोडा वेळ असं म्हणूया. आता मला काय करायचं आहे? थीटा. आय डोंट वॉन्ट टू फाइंड जी ऑर एनिथिंग एल्स, आय वॉन्ट टू फाइंड थीटा. आता इथे ही जी वेक्टर डायग्राम झालेली आहे, याच्यामध्ये हा जो वेक्टर आहे याला मी एम ए म्हणू शकतो, राईट? दिस आय कॅन से एज एम ए, दिस इज एम जी. मला थीटा काढायचा आहे. सो टॅन थीटा, इफ आय टेक इन दिस ट्रायंगल व्हॉट? टॅन थीटा. हा जर टॅन थीटा घेतला तर ही समोरची बाजू म्हणजे एम ए आहे, आणि ही लगतची बाजू, ओके, adjacent side what we have, that is mg. So this mm will be get cancelled, so theta will be equal to here what get? We get here tan inverse of a upon g. So where is that option? This option B. So option B is correct here, tan inverse of a upon g. So this much is the angle made by this thread with the vertical. आणि backward direction मध्ये लक्षात घ्या, it goes in backward direction. A simple pendulum suspended from ceiling of stationary van has time period t. If the van starts moving with a uniform velocity, the time period of simple pendulum will be. आणि ते आपल्याला चार ऑप्शन आहेत: लेस दॅन टी, इक्वल टू टी, ग्रेटर दॅन टी अँड इक्वल्स टू 2t. सो हाऊ वी कॅन फाइंड द आन्सर? दिस इज स्ट्रेट फॉरवर्ड प्रॉब्लेम आणि डायरेक्टलीच आपल्याला उत्तर येते ते लक्षात घ्या. फक्त आपल्याला मेन या ठिकाणी पेंडुलमच्या पिरियडवर इफेक्ट कसा होतो ऍक्सलरेशनचा तो माहित पाहिजे. आता इथं जी व्हॅन आहे, स्टेशनरी व्हॅन मध्ये त्याचा पिरियड किती आहे? आता जर व्हॅन, सपोज आता ही व्हॅन आहे, लेट्स से दिस इज अ व्हॅन वी हॅव, अँड व्हॅन इफ इट इज मुव्हिंग विथ युनिफॉर्म वेलॉसिटी. आता जर वेलॉसिटी युनिफॉर्म असेल तर त्याचं ऍक्सलरेशन किती असणार सांगा बघू? ऍक्सलरेशन म्हणजे काय असते? रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. आता जर मग वेलॉसिटी युनिफॉर्म असेल तर त्याचं डेरिव्हेटिव्ह काय असणार? 0. बरोबर आहे, बिकॉज देर इज नो चेंज इन वेलॉसिटी, म्हणजे ऍक्सलरेशन 0. मग ऍक्सलरेशन 0 असेल तर त्या पिरियड ऑफ पेंडुलमवर काही इफेक्ट होईल का? होणार नाही. पिरियडचा फॉर्म्युला 2π√L अपॉन जी, जो पेंडुलमचा पिरियड काढण्याचा फॉर्म्युला आहे, या जी मध्ये जर ऍक्सलरेशन नसेल तर इथं प्लस मायनस जे काही येऊ शकते ते 0च येणार, म्हणजे इथं पिरियड मध्ये काही फरक पडणार नाही. सो द आन्सर करेक्ट इज हियर बी, दॅट इज इक्वल टू टी, दॅट इज अनचेंज. पिरियड इथं बदलणार नाही. A simple pendulum suspended from the roof of high building which is performing SHM. The acceleration of bob of pendulum is 20 meter per second square at a distance 5 meter from the mean position. Then the time period of oscillation is. So आपल्याला इथे काय दिलेलं आहे? एक पेंडुलम आहे जो सिंपल हार्मोनिक मोशन करतो. दॅट इज परफॉर्मिंग व्हॉट? सिंपल हार्मोनिक मोशन. ज्याच्यासाठी आपल्याला काय दिलेलं आहे? The acceleration in simple harmonic motion, it is given to us 20 meter per second square. आणि कोणत्या ठिकाणी आहे बघा, इथे कुठेतरी म्हणूया आपण. हा इथे आल्यानंतर त्याची इतकी ऍक्सलरेशन आणि ती त्याची जी डिस्प्लेसमेंट आहे ती डिस्प्लेसमेंट किती दिलेली आहे? 5 मीटर. ओके, आणि आपल्याला काय करायचं आहे? टाइम पिरियड काढायचा आहे. वी वॉन्ट टू फाइंड टाइम पिरियड. सो वी नो हियर, आपल्याला माहिती आहे की SHM मध्ये, इन SHM हाऊ वी फाइंड ऍक्सलरेशन. ऍक्सलरेशन कसं करतो आपण? त्याची मॅग्निट्यूड ω²x. या फॉर्म्युल्यानं जनरली SHM मध्ये आपण ऍक्सलरेशन काढतो. बरोबर आहे. ऍक्सलरेशन दिलंय आपल्याला, हे 20 दिलंय, दॅट इज इक्वल टू ω²x. डिस्प्लेसमेंट किती दिले? 5. 5नी याला डिवाइड केलं तर किती येईल? 5×20 म्हणजे 4. ω² ची व्हॅल्यू किती आली? 4. रूट घेतला दोन्ही बाजूचा तर ω इज इक्वल टू किती येणार? 2.
परंतु आपल्याला ओमेगा काढायचं नाही, आपल्याला पिरियड काढायचं आहे. सो वी नो दॅट ओमेगा म्हणजे काय असते, 2 पाय बाय कॅपिटल टी, 2 पाय बाय पिरियड, दॅट इज इक्वल टू 2. मग आता हे 2 कट झालं, टी इकडे घेतलं म्हणजेच टी इज इक्वल टू किती येईल, पाय सेकंड. बरोबर आहे. सो द पिरियड ऑफ दॅट पेंडुलम वुड बी पाय सेकंड. सो इथं हे सुरुवातीला जे बेडिंग रूप वगैरे दिलेलं आहे, जस्ट दॅट इज जस्ट क्रिएटिंग अ लिटल बिट मोर कन्फ्युजन टू स्टुडंट. सो त्याचा न विचार करता आपल्याला सिम्पल हार्मोनिक मोशन, त्याचे बेसिक जे आपण कन्सेप्ट शिकलो, हे फॉर्म्युले जर माहीत असतील, सो दिलेल्या क्वांटिटीज आपण जर व्यवस्थित लिहिल्या, कोणता फॉर्म्युला यूज केला पाहिजे हे जर पुटअप केलं, सिम्प्लिफाय करत गेलं, तर आपल्याला लगेच उत्तर मिळून जाते. सो हिअर करेक्ट आन्सर इज बी ऑप्शन, पाय सेकंड. आय होप तुम्हाला कळालं असेल हाऊ टू सॉल्व सच प्रॉब्लेम.